तिळारी धरणाच्या वाठारात सुरू आशिल्ले स्टोन क्वॉरी बंद करचे म्हूण थळाव्यांचे 5व्या दिसाय उपोशण सुरू. जो मेरेन क्वॉरी बंद जायना तो मेरेन खंय उपोशण फाटी घेवचे ना. आज उपोषणाचा 5वा दिवस. आज सकाळी आमदार दीपक केसरकर यांच्याशी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये भूशास्त्रज्ञ, खनिकर्म अधिकारी तसेच इरिगेशन डिपार्टमेंट आणि आमच्या गावचे 2 ग्रामस्थ यांच्यानी मिळून पंचनामा करून त्याचा अहवाल तयार करावा असा आदेश नायब तहसीलदार यांना दीपक केसरकर यांनी केला आहे. पण आम्ही आमचं आंदोलन चालूच ठेवणार आहे जोपर्यंत कलेक्टरांचं लेखी स्वरूपात आम्हाला पत्र भेटत नाही की ह्या खाणी कायमस्वरूपी बंद आणि भविष्यात यांना त्या खाणीला परमिशन भेटणार नाही. पण शासनाने जे असे अवैध व्यवहार बंद केलेले आहेत ते आता सुद्धा चालू आहेत. जे अवैध मार्गाने हे सगळं चालू आहे, गौण खनिजाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे एकाच प्रकारे नुकसान नाही आहे. तर एक खांद्याळे गावातील डोंगर शिरंगे गावाचा पूर्ण भिंत त्यांनी पाडून खांद्याळे सीमेला लावलेली आहे. पर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण या ठिकाणी आम्ही चालूच ठेवणार आहोत. प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी.